उन्हाळ्याच्या दिवसात पोटाला थंडावा देणारी रेसिपी म्हणजे दही भात रेसिपी। नमस्कार मैत्रिणींनो, साचीज मॉम किचन मध्ये आपले स्वागत आहे। आज आपण बनवणार आहोत दही भात। तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राइब करा। चला तर मग जास्त वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया। साहित्य पाहूया। 100 ग्राम प्रमाणात मी बासमती तुकडा घेतलेला आहे। चवीनुसार मीठ घेतलेला आहे। पाव तुकडा आल्याचा बारीक कापून घेतलेला आहे। ही कडीलिंबाची पानं आहेत, ही कोथिंबीर आहे, 2-3 सुक्या लाल मिरच्या आहेत, 1 हिरवी मिरची बारीक कापून घेतलेली आहे, 1 वाटी दही आहे, 1 कप अर्धा कप तांदूळ असेल तर पूर्ण 1 कप असं दही घेतलेलं आहे। ह्या मेजरिंग कपने मी ते हिंग घेतलेले पाव चमचा, थोडीशी मोहरी घेतलेली आहे, पाव चमचा जिरं घेतलेले आहे, 1 चमचा उडदाची डाळ घेतलेली आहे, 1 चमचा साखर घेतलेली आहे आणि अर्धी वाटी दूध घेतलेलं आहे। तांदूळ मी 10-15 मिनिटांसाठी धुवून भिजत ठेवलं होतं। आता आपण शिजवून घेऊया। कुकरमध्ये मी तांदूळ टाकलेला आहे आणि त्यामध्ये पाणी पण टाकलेलं आहे। 100 ग्रॅम प्रमाणे आपण तांदूळ घेतला असेल तर त्याच्या 1.5 पट आपल्याला पाणी टाकायचं आहे। म्हणजे मी 1.5 वाटी पाणी टाकलेलं आहे। आता चवीनुसार मीठ टाकायचं आहे, मिक्स करून घ्यायचं आहे। भात चांगला मऊसूत असं शिजवून घ्यायचा आहे। कुकरला आपल्याला 3-4 शिट्ट्या घ्यायच्या आहेत। 2-3 शिट्ट्या झालेल्या आहेत। आपला भात छान मऊसूत शिजलेला आहे। आपल्याला भात असाच हवा आहे, जास्त मोकळा नकोय। आता एका बाउलमध्ये भात काढून घ्यायचा आहे। पळीने असा मॅश करायचा आहे। आपण भात थोडासा मॅश करून घेतलेला आहे। आता आपण त्यामध्ये दूध टाकायचं आहे, एकत्र करून घ्यायचं आहे। आता घेतलेले दही टाकायचं आहे। दही मी अगोदरच फेटून घेतलेलं आहे। मिक्स करून घ्यायचे आहे। मी गॅसवरती फोडणी पात्र ठेवलेलं आहे। त्यामध्ये मी आता 2-3 चमचे तूप टाकत आहे। तुम्ही तुमच्या आवडीनुसार तेलही वापरू शकता। मोहरी टाकायची आहे। तेल चांगलं कडकडीत गरम झाल्यानंतर मोहरी चांगली तडतडल्यानंतर आपण उडदाची डाळ टाकायची आहे, जिरं टाकायचं आहे, हिंग, अद्रक टाकलेली आहे, बारीक कापून घेतलेल्या मिरच्या मिक्स करून घ्यायचं आहे। कढीपत्त्याची पानं टाकायची आहे, सुक्या लाल मिरची, थोडीशी कोथिंबीर टाकायची आहे, मिक्स करून घ्यायचं आहे। चमचा घेतलेली साखर टाकायची आहे। आता हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे। असं या पद्धतीची कन्सिस्टन्सी आहे। तुम्हाला असं घट्ट वगैरे वाटत असेल तर दही घेऊ शकता तुम्ही वाढवून, किंवा दूध हवं असेल तर दूधही घेऊ शकता। एक 10-15 मिनिटं आपल्याला भात असंच झाकून ठेवायचं आहे। 10-15 मिनिटं झाल्यानंतर खायला घ्यायचं आहे। उन्हाळ्याच्या दिवसात पोटाला थंडावा देणारा दही भात तयार आहे। अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा। पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपी सोबत। तोपर्यंत पौष्टिक खा आणि मस्त रहा। धन्यवाद।